नमस्कार, मी अक्षता कान्हुळकर. आपला आवाज विशेष आपले आरोग्य या कार्यक्रमामध्ये आपला आवाजच्या तमाम प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. तर प्रेक्षक हो, आज आपण पाहणार आहोत सर्दी झाल्यावर अन्न बेचव का लागते. अन्नाची चव जिभेने चाखतो असं म्हणतो, पण ते संपूर्ण खरे नाही. जिभेवर केवळ 4 प्रकारच्या स्वादांना प्रतिसाद देणारे स्वादांकुर असतात. गोड, खारट, आंबट, तुरट, बाकी सर्व चवी या 4 व वासाबी या नावानं ओळखल्या जाणाऱ्या 5व्या प्रकारच्या स्वादांकुराच्या वेगळ्या प्रकारे साथ देण्याच्या प्रक्रियांमधून समजतात. तेव्हा कोणत्याही अन्नाची चव घेण्यासाठी जिभेबरोबरच नजर व ज्ञानेंद्रिय तितकीच जागृत हवी. जेव्हा सर्दी होते तेव्हा नाक चोंदत म्हणजे नाकाद्वारे हवा आत शिरायला त्रास होतो. त्यामुळेच आपण अशा वेळी तोंड उघडून श्वासोच्छ्वास करत असतो. नाकावाटे हवा आत शिरत नसल्यामुळे त्या अन्नाचा सुटलेला दरवळ हवेतून आत घेऊ शकत नाही. त्यामुळे त्या गंधांच्या रेणूशी ज्यांचं संघटन जुळायचं त्या नाकातल्या ग्रहण केंद्राशी आवश्यक ती प्रक्रिया होतच नाही. त्यामुळे चव चोखण्यात असलेली भूमिका नाक बजावू शकत नाही. साहजिकच चवीची ओळख पटवून देण्याच्या प्रक्रियेत अडथळा येतो. त्यामुळे मग ते अन्न बेचव असल्याचे आपल्याला जाणवत असते. तर प्रेक्षक हो, वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी 7 वाजता आपला आवाज विशेष आपला आवाज आपले आरोग्य या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.